मुलांना परिसर अभ्यासातलाच इयत्ता 4थीच्या मुलांसाठी फुलांचे दरी हा पाठ होता. त्या अनुषंगाने मुलांना ॲक्च्युअल फुलं कशी असतात जंगलामध्ये त्याची माहिती देण्यासाठी कसैनाथ डोंगरावरती आम्ही चढण केली होती. पूर्ण अराउंड 3 किलोमीटरचा हा ट्रॅव्हलिंग होता. मुलांनी व्यवस्थित पार केला आणि वाटेत जाताना फक्त डोंगर चढणंच नाही तर डोंगरावरती मिळणारी जी फुलं जी आहेत, झाडं जी आहेत, त्याचबरोबर लहान लहान कृमी कीटक यांची सर्व माहिती मुलांना देण्यात आली. त्याच आमच्याबरोबर विवेकानंद पर्यावरण जागृती फौजचे चंद्रकांत वकळे, सूरज मळीक होते. त्याचबरोबर वनश्री फाउंडेशनचे संजय नाटेकर सर होते. हे सर्व मिळून आम्ही हा ॲक्टिव्हिटी उपक्रम आज व्यवस्थित पूर्ण केला. मुलांना आज या ठिकाणी कसैनाथ डोंगरावर आम्ही शाळा पुनर्वसन येथील प्राथमिक मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांना इथं पर्यटनासाठी घेऊन आलो होतो. आज 3री-4थीची मुलं होती आणि या मुलांना बऱ्याच दिवसापासून पावसाळ्यामुळे थोडंसं आम्हाला यायला उशीर झाला, पण आज व्यवस्थित मुलं सगळी आली. त्यांना आज त्यांच्या ज्या स्कूल बुकमध्ये जे होतं, वर्गामध्ये शिकलेले होते की निसर्गाशी किंवा निसर्गात पर्यावरण वगैरे हे जे विषय शिकले होते, आज त्यांना प्रत्यक्ष बघण्यासाठी म्हणून त्यांना ह्या कसैनाथ ह्याच्यावर ट्रेकिंग आणि पर्यावरण अभ्यास हे दोन्ही सांगड घालून त्यांना घेऊन आलो होतो. माझा हा दुसरा एक्सपिरियन्स आहे ह्या मुलांसोबत असं ट्रेल करतेवेळी. दरवेळी आम्ही ट्रेकिंग वगैरे करतो तेव्हा नुसतं झाडं बघणं, झाडं फुलं फुलपाखरं वगैरे बघणं नुसतं बघत येतो. ह्यावेळी सरांसोबत खूप छान माहिती मिळाली आणि आजकाल सगळी मुलं नुसते मोबाईल घेऊन बसलेले असतात, म्हणजे त्याच्यामधून त्यांना तेवढं नॉलेज मिळत नाही. पण हे असं नॉलेज दिलं जर जंगल वगैरे फिरून तर त्यांना खूप चांगली माहिती मिळेल आणि त्यांच्यामध्ये आवड निर्माण होईल. आज आम्हाला संकेत सरांनी कसैनाथ डोंगरावर आणले होते आणि त्यांच्याबरोबर त्यांचे मित्रसुद्धा होते. आम्हाला वरती जाताना जरा कठीण वाटलं, पण येताना खूप मजा आली. आम्ही वरती पोचल्यानंतर मंदिरात जाऊन भगवानाचे पाया पडले आणि नंतर आमचं जेवण करून आम्ही परत खालती यायला निघालो. आम्ही असंच कॅम्प सकाळी रविवारचं बघून आम्ही ट्रेकिंगला जातो. फर्स्ट टाईम मी आता इथं आंबेली गावामध्ये आलेलो, तेव्हा मला इथं खालती मंदिराजवळ आपली शाळा पुनर्वसनची मुलं सर आणि त्यांना झाडाबद्दल माहिती, पशु प्राण्याबद्दल माहिती सांगण्यासाठी या कसैनाथ डोंगरावरती घेऊन आलेले. इथं आल्यानंतर फर्स्ट टाईम मला असं वाटलं की थोडं असं डोंगर आहे असं वाटलं आणि वर चढता चढता मला असं समजलं की बऱ्यापैकी डोंगर आहे, झाडी आहे.